आज मी तुम्हाला 36 साईज चेस्टची कटोरी कशी काढायची ते सांगणार आहे। त्यासाठी माप हे आहे, उंची 12.5 तर 1 इंच प्लस करून 13.5 हा मागचा भाग आहे। अशी रेषा मारायची। शोल्डर 5.5, खाली पण 5.5 ला 1 पॉइंट द्यायचा। मुंडा 6 हे ब्लाउजचं माप आहे। अशी रेषा ओढायची, इकडनं पण एक रेषा ओढायची। गळा रुंदी 2.5, खाली पण 1 पॉइंट द्यायचा 2.5 ला आणि बॉक्स तयार करायचा। आता मागचा गळा 9 आहे, अर्धा इंच प्लस करून 9.5। छत्तीसचा चौथा भाग 9 प्लस 1.5 इंच म्हणजे 10.5। वरती 10.5 अंतर आहे, तर खाली अर्धा इंच कमी करायचं, 10 घ्यायचं आणि अशी तिरकी रेषा ओढायची। मागचा मुंडा 1.5 इंच आणि हे जे 1.5 इंचचं माप आहे आपण वाढवलेलं, तिचा या मुंड्याचा आकार द्यायचा। आता 1 इंचाचं माप घेऊन गळ्याचा गोल आकार द्यायचा। मागचा टक्स 4 इंचाचं माप घेऊन उभं 4.5 इंचाचं माप घ्यायचं। हा अर्धा इंचाचा टक्स असतो, 2 असतात अर्धा इंचाचे। आता आपण हे कट करू। आपला 36 चेस्ट साईजचा मागचा भाग। आता पुढच्या भागात नेहमीप्रमाणे 1.5 इंच प्लस करायचे। 12.5 प्लस 1.5 इंच 13.5 आणि 14 अशी रेषा मारून घ्यायची। शोल्डर 5.5, खाली पण 1 पॉइंट। मुंडा 6, पुढे 1 पॉइंट द्यायचा 6 वर आणि रेषा मारायची। गळा रुंदी 2.5, पुढचा गळा 5.5 आहे, अर्धा इंच प्लस करून 6। छातीचा चौथा भाग 9 प्लस 1.5 इंच। आतला मुंडा थोडा असा आतल्या साईडने घ्यायचा, खाली अर्धा इंच कमी आणि अशी रेषा ओढायची। तुंबरापट्टीसाठी 3 इंच, इकडनं पण 3 इंच आणि अशी सरळ रेषा ओढायची। एक इंचाचं माप घेऊन गळ्याचा गोल आकार द्यायचा। ही जी रेषा मारली त्याचा मध्य काढायचा आणि पॉइंट द्यायचा। त्या कोपऱ्यापासून 1 इंच आतल्या साईडला माप घ्यायचं, इथून 1 इंच माप घ्यायचं आणि हे सगळे पॉइंट रेषा मारून जॉईन करायचे।
रेषा मारली आहे त्याचा मध्य काढायचा आणि बाहेरच्या साईडला अर्धा इंच माप वाढवून घ्यायचा. आता कटोरीचा गोल आकार द्यायचा. आता इथून 1.25 इंचाचं अंतर घ्यायचं. ती सरळ 1.25 इंच आणि अशी तिरकी रेषा ओढायची. आपला पुढचा भाग. यामध्ये फक्त आता कटोरी वाढवायची. कटोरी आहे तशी दुसऱ्या पेपरवर आखून घ्यायची. ह्या साईडने 1.5 इंच आणि ह्या साईडने पण 1.5 इंच कटोरी वाढवायची. अशी रेषा मारून घ्यायची दोन्ही साईडला. इकडनं पण हा भाग पण जॉईंट करून घ्यायचा. आता या खालच्या रेषेचा मध्य काढायचा आणि खाली पण 1.5 इंच कटोरी वाढवून घ्यायची. असं जॉईन करून घ्यायचं. वरती 3 रेषा कटोरी वाढवायची आणि कटोरीचा गोल आकार द्यायचा. झाली आपली 36 चेस्ट साईजची कटोरी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.